आपण एक उपवासाची नवीन रेसिपी बघणार आहोत. साबुदाणा केळीच्या तिखट पुऱ्या. बघा किती छान दिसत आहे. तुम्हाला पण खायची इच्छा झाली ना, मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. चला तर बघूया उपवासाच्या साबुदाणा केळीच्या तिखट पुऱ्या. चला तर बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी केळीचं पीठ, अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ, अर्धी वाटी शेंगदाण्याची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ. केळीचं पीठ, बाउलमध्ये घातलेले सर्व साहित्य मी मिक्स करून घेत आहे. त्यात तेल पण घातलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेऊ. एक प्रकारे मोहनच दिला आहे. आज नवीन रेसिपी मिळेल तुम्हाला, बघून घ्या आणि तुम्ही पण बनवा. थोडं थोडं पाणी ॲड करत चला. पुऱ्या लाटता येतील एवढं आपल्याला मऊ भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान कणकेसारखे मळून घ्यायचे आहे. छान मळून गोळा तयार करायचा आहे, जेणेकरून पुऱ्या लाटता येतील. आता त्याला झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पाच मिनिटे झालेली आहेत. बघा किती नरम पडलेला आहे गोळा. आता मोठा गोळा घेऊन छानपैकी गोल करून घेऊया. आता त्याला लाटून घेऊया. आणि ग्लासाच्या साहाय्याने कापून घेऊ. ग्लासाने कापल्यामुळे त्या एकसारख्या येतील, म्हणून मी ग्लासाने कापून घेत आहे.
बघा सर्व पुऱ्या मी तयार केलेल्या आहेत. सर्व पुऱ्या एकसारख्या झालेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत. मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. चला तर मग उपवासाच्या साबुदाणा केळीच्या तिखट पुऱ्या तळून घेऊया. हळूहळू एक एक टाकायचे आहे. त्या तेलामध्ये जेवढ्या तळल्या जातील तेवढ्याच टाकायचे आहे. बघा किती छान दिसत आहेत. रंग पण छान येत आहे. खायला पण छान लागतात. पुरी छान फुगलेली आहेत. बघा किती छान दिसत आहेत. छान फुगलेली सुद्धा आहेत. बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा. धन्यवाद.